भीती वाटत होती मला वाघाची. हे म्हणतात की रेड कलर पकडले म्हणून मला भीती वाटत होती फोटो काढायला उशीर होते. मशरूम कट बघा साक्षी मॅडम. मशरूम कटला साईड सेक्शन घ्यायचा असा, पूर्ण हे केस आहेत ना असे वन साईड घ्यायचे, आणि हे जे आहे ना कानाच्या रेषेतच हेअर कट करायचं आपल्याला. इथली डेडलाईन घ्यायची कानाच्या रेषेतच. सोडायचीच नाही, वरती खाली झालं नाही पाहिजे अजिबात. मी किती केवढीशी घेते बघ. एक रन पण दिसत आहे. माझ्याकडे सोडून नाही.